आपल्या लहान मुलांना जर का खोकला होत असेल तर त्यांना घरगुती उपाय करण्यासाठी आपल्याला एक चाटण बनवून ठेवता येऊ शकतं। या चाटण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य ते म्हणजे अर्धा कप रॉ ऑर्गॅनिक हनी म्हणजे मध, 1 टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर आणि 1/4 टीस्पून ब्लॅक पेपर पावडर किंवा काळी मिरीची पूड आणि 8 ते 10 लवंगा। हे सगळं मिक्स करायचं एका बॉटलमध्ये आणि ते मिश्रण तुम्हाला 3 आठवड्यांपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून ते वापरता येऊ शकतं। 1 वर्षावरील मुलांना आपण हे चाटण देऊ शकतो। 1 टीस्पून जर का रोज आपण हे चाटण लहान मुलांना दिलं तर घसा खवखवणं, खोकला अशा सगळ्या त्रासांवर हे अतिशय गुणकारी असं चाटण आहे। हा उपाय तुम्ही करून पहा आणि तुम्हाला याने किती फरक पडला ते मला कळवा।